आपल्या इथे सणावाराला बऱ्याचदा दुधी हलवा, गाजर हलवा असे फळभाज्यांचे हलवा आपण बनवत असतो, परंतु फळांचा हलवा मात्र आपण शक्यतो बनवत नाही. त्याचं कारण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. परंतु आज मात्र आपण हलवा बनवत आहोत आणि तो आहे एका फळाचा हलवा आणि ते फळ आहे अननस. तर आज आपण पाहणार आहोत अननसाचा हलवा. मात्र हलव्याची रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. अन्नपूर्णा स्वादमध्ये चला पाहूयात अननसाचा हलवा कसा बनतो. अननसाच्या हलव्यासाठी आपण मध्यम आकारापेक्षा थोडा मोठा अननस घेतलेला आहे. 200 ग्रॅम साखर आहे, 150 ग्रॅम मावा आहे, 50 ग्रॅम ड्रायफ्रूट्स आहेत, बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 10-12 वेलच्या घेतलेल्या आहेत. केशर दूध मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा लवकर रंग चढेल हलव्यासाठी. आणि भिजलेले बदाम हे सजावटीसाठी घेतलेले आहेत. आता अननस उभा चिरून त्याच्या लांबटसर फोडी करून किसणीने किसून घ्यायचा आहे. अननस हे अगदी ज्युसी आणि फायबरयुक्त फळ आहे, त्यामुळे बारीक होल असलेल्या किसणीने किसून चालणार नाही. त्याच्यातून फक्त रसच बाहेर येईल. त्याच्यामुळे आपल्याला मोठ्या होलची किसणीने किसायला हवं, नाहीतर तुम्ही त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेऊ शकता. तसं आपण कोशिंबिरीसाठी गाजर आणि काकडी चिरून घेतो. अशा पद्धतीने आपला अननस किसून झालेला आहे. अननस किसत असताना त्याचे बारीक बारीक तुकडे पडतात, परंतु ते बाजूला करायचे आणि जो किस केलेला आहे तोच आपण हलव्यासाठी वापरायचा आहे. आता एका पसरट भांड्यामध्ये 2 टीस्पून साजूक तूप घ्यायचे आणि त्याच्यावर मगाशी केलेले ड्रायफ्रुट्सचे तुकडे लालसर परतून घ्यायचे आहेत. तुपावर परतलेले ड्रायफ्रुट्सचे तुकडे हलव्यामध्ये घातले की खाताना खूप छान लागतात. आता ड्रायफ्रुट्सचे तुकडे काढून घ्यायचे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला अननसाचा किस घालायचा आहे. त्यातला रस आटेपर्यंत आपल्याला हा अननसाचा किस परतायचा आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनिटांनंतर त्यातलं पाणी आटलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर 150 ते 200 ग्रॅम ह्याच्यामध्ये जाऊ शकते, कारण अननस कधीकधी आंबट असतो, थोडासा आंबट असतो आणि कधीकधी गोडसुद्धा असतो. त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. साखर आणि अननस एकत्र आल्यानंतर पुन्हा त्याला थोडं पाणी सुटतं, परंतु ते सुद्धा पाणी आटवायचं आहे. साखरेचं पाणी आता बऱ्यापैकी आटलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये आता आपण 150 ग्रॅम खवा घालायचा आहे. मगाशी आपण दुधामध्ये जे केशर भिजत ठेवलेलं होतं ते आता घालायचं आहे. हलव्याचा पिवळसर रंग आणि केशराचा रंग एकसारखा जातो, म्हणून केशरामुळे हलव्याला रंगसुद्धा येईल आणि त्याचा स्वादसुद्धा वाढेल. तळलेले ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. वेलची पावडर. व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलं होतं की शक्यतो फळांचा हलवा बनवला जात नाही,
तर त्याचं कारण असं आहे की बरीचशी फळं ही आंबटसर असतात, त्यामुळे हलव्यामध्ये जेव्हा दूध घातलं जातं तेव्हा ते दूध फाटतं आणि हलवा बिघडतो. म्हणून फळांचा आणि साखरेचा रस आटला की मगच त्याच्यामध्ये आपण खवा घालायचा असतो. परंतु तुम्हाला जर दूध आटवून त्याची जाडसर रबडी बनवून घालायची असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. अननसाचा हलवा आपला आता बनवून तयार झालेला आहे. अननसाचा हलवा सजवण्यासाठी मी इथे बदामाचे काप लावलेले आहेत. तुम्ही याच्यावर चांदीचा वरखसुद्धा लावू शकता. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारामध्ये लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.